नमस्कार, नीताज व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण रातांब्यापासून कोकम कसं बनवतात हे पाहणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। यावर्षी आमच्या घरासमोर रातांब्याच्या झाडाला थोडेफार रातांबे लागले आहेत। हे रातांब्याचे झाड जेमतेम 5 ते 6 वर्षाचे आहे आणि गेल्या वर्षापासून या झाडाला रातांबे लागायला सुरुवात झाली आहे। रातांब्याचे झाड लहान असल्यामुळे पप्पा शेडी लावून रातांबे काढत आहेत। काही रातांबे अजूनही कच्चे आहेत। आमची मावशी आई खाली पडलेले रातांबे गोळा करत आहे। रातांबे आता आपण धुवून घेणार आहोत। अशा प्रकारे रातांबे फोडून त्याची बी आणि वरचे आवरण वेगवेगळे केले जाते। रातांब्यापासून जो रस निघतो त्यामध्ये थोडं मीठ घालून आगळ बनवले जाते। मिठामुळे कोकम आणि आगळाला तर खारटपणा येतोच, तसेच ते जास्त दिवस टिकूनही राहते। मम्मी आणि हेमा मावशी दोघी मिळून रातांबे सोलत आहेत। आपण पाहू शकतो अशा प्रकारे रातांब्याच्या बियांपासून रस पाझरतो। रातांब्याच्या बियांपासून जो रस निघतो त्यापासून आगळ बनते, तसेच त्याचे आवरण सुकवून त्यापासून कोकम बनवले जाते। पावसाचे वातावरण तयार होऊ लागले आहे। आता रातांब्याचे आवरण आपण 2 ते 3 दिवस सुकत घालणार आहोत। आणि त्यानंतर आगळमध्ये बुडवून पुन्हा सुकवणार आहोत। आता कोकमाला कलर येऊ लागला आहे आणि आपलं कोकम तयार आहे। तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या व्लॉगसह। तोपर्यंत धन्यवाद।